नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय। तर आज आपण चाललो आहे परळ टू मुंबई। तर यामध्ये आपण सर्व टप्प्यानुसार मुंबई गोवा हायवेची सध्याची परिस्थिती पाहणार आहोत, काय कंडिशन आहे आणि मुंबई गोवा हायवेच्या चौपदरीकरणाचं काम कुठपर्यंत आलं आहे ते। तर आता आपण या टप्प्यामध्ये माहिती घेणार आहोत परशुराम घाटाची, की परशुराम घाटात काय स्टेटस आहे तो। तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। तर आता आपण परशुराम घाटात आलेलो आहोत, चिपळूण आपण जस्ट क्रॉस केलं आहे। याच्या मागे आपण कामते ते चिपळूण या रोड प्रवासाची माहिती घेतली, या ठिकाणी कोणत्या प्रकारे रस्त्याची कंडिशन आहे ती। आता आपण आहोत परशुराम घाटात, आता जस्ट परशुराम घाट चालू झाला आहे। या ठिकाणी हे श्री परशुराम मंदिर आहे। घाट आता जस्ट चालू झाला आहे आणि या ठिकाणी जवळच आपल्या कोकणातील फेमस सवतसडा धबधबा आहे। या ठिकाणी उजव्या बाजूला आता सध्या प्रवाहित नाही आहे। एक नंबर खाली इकडे व्ह्यू कसलो असता नदीचो आणि ट्रॅफिक पोलिसांचं हे दाखवतं अजून 1-2-3 टन गेल्यानंतर। घाटात जरा काही प्रमाणात खड्डे आहेत, पायथ्याशी जरा मिळालेले खड्डे।
चालू केलेलं दिसतंय कटिंगचं वगैरे. नाही आपले एकच जातील या ना, मीटला जाणार आहे व्हिडिओ. मध्ये मध्ये हे जातील मासला. आता उतरायचं लागतं ना घाट. सगळ्यात पुढे ना ट्रॅफिक पोलिसांचा झेंगाट असतो. आमका 2-3 वेळा घडवले मी आता. किती असाच? हो, चेकिंगसाठी. आपल्याला तशी अडवायची नाही आम्हाला, 2 जणच असल्यामुळे. म्हणजे जास्त माणसं वगैरे बघितल्याने वरती सामान बघितल्याने ना ते थांबवल्यानेच. इथून ट्रॅव्हल करणार आहे कोण? मुंबईतून गावाकडे. हो टीव्ही वालो आहे बघ. आता टीव्ही वाल्याने बाहेर काढले जाऊ होय तो बाईक वालोच्या नावानं तिथं आमची. हेवी अरे हे 25 स्पेशल वर सरकार. सर एक मंदिर आहे परशुराम. कायच भीती ना. बघितलं ना सबसपावून चाललो. तोच असेल अकाउंट व्हेरिफिकेशनसाठी. ओके काय आहे तुला तो ॲड्रेस कोणता दिलेला? ॲड्रेस आधार कार्ड माझाच घातलेला ना तेवढे. हां मग त्या ॲड्रेसला येतो नाही यार पहिला तुझा घातलेला ना. हां चेक करू का मेल येईल रे मग वेळ बघून चेक काका येईल तो कारण कसा माहिती ॲडसेन्स अकाउंट माझा ना. हां हां करा लवकर. हो पैसे घाला.
ना सरळ सुसाट रस्तो हा मध्ये आता एक खेडचा एक घाट लागतो लोटे बिटे क्रॉस केले